तर ही गाडी बनवायला आपल्याला टोटल खर्च 20,000 रुपये, 22,000 रुपये आला. 1,000 वॅटची मोटर आहे, 28 एम्पियरची बॅटरी आहे आणि ही जी रेंज जवळपास 45 ते 50 किलोमीटरची रेंज भेटते आणि टॉप स्पीड 60 किलोमीटर पर आवर. तर ही गाडी बनवून जवळपास 1 महिना झाला आहे. म्हणजे आधी मी 7.5ची वॅटची मोटर लावली होती आणि तोपर्यंत स्पीड नव्हती देत एवढी. म्हणजे आधी मी 7.5ची वॅटची मोटर लावली होती, त्यामुळे एवढी स्पीड नव्हती देत. मला जवळपास 30 किलोमीटर पर आवरचं टॉप स्पीड भेटायचं 7.5ची वॅटची मोटरला. मग तेव्हा मी आधी 3 महिने वापरली. त्यानंतर मी डिसिजन घेतलं की मोटर अपग्रेड करायची. अपग्रेड केल्यानंतर मग 1,000 वॅटची मोटर टाकल्यानंतर मला चांगलं 60 किलोमीटरचं स्पीड भेटायला लागलं. मग म्हटलं का आपण दुसऱ्या गाडीला, चांगल्या गाडीला लावू, कारण ह्या गाडीची अवस्था तुम्ही बघताय. ही kbajajची RTZ आहे. याचं इंजिन उतरून डायरेक्ट आपण मोटर लावलेली आहे. मोटरला 10 टिपचं स्प्रॉकेट आहे. त्या पिकअप पण बऱ्यापैकी देते आणि मायलेज पण काढते भरपूर. तर बघूया गाडीची काय